Hello students, I am Dr. A.B. Patil. Welcome in this session of Animal Tissue lecture number 7. In this video lecture, we are going to discuss about the nervous tissue. Nervous tissue which is formed from the nerve cell and neuroglial cells. जर आपण बघितलं nervous tissue जे असणार आहे, from this nervous tissue the nervous system is formed. And this nervous tissue which is formed from the two types of the cells, and these are nothing but the nerve cells or the neuron and the neuroglial cells or the neuroglia. These nerve cells or the neuron is the structural and functional unit of the nervous system. And these neurons or the nerve cell which is the longest cell of the body. जर आपण बघितलं nervous tissue जे असणार आहे ती दोन टाइपच्या सेल्स पासून फॉर्म झालेली आहे. That is the neurons and neuroglial cells or the glial cells आपण त्यांना म्हणतो. आता ह्या ज्या काही नर्व सेल्स असतील किंवा न्यूरॉन जे असणार आहेत त्या आपल्या बॉडी मधल्या सगळ्यात लॉंगेस्ट सेल्स आहेत. काही न्यूरॉनची लेंथ जर आपण बघितली तर 1 मीटर पर्यंत सुद्धा काही न्यूरॉनची लेंथ आहे. अँड दीज नर्व सेल्स which do not undergo regeneration or the division, means these nerve cells which do not undergo division and regeneration. म्हणजे जर आपण बघितलं तर या नर्व सेल्स एकदा फॉर्म झाल्यानंतर परत त्याच्यामध्ये डिव्हिजन होत नाही, त्यांचं रिजनरेशन होत नाही. पण न्यूरोग्लियल सेल जे असणार आहेत किंवा त्यांना आपण ग्लायल सेल्स म्हणतो, दीज द न्यूरोग्लियल सेल्स these are the non-nervous supporting cells. या सेल्स कशा आहेत? नॉन नर्वस आहेत आणि सपोर्टिंग सेल्स असणार आहेत. अँड दे आर प्रेझेंट इन बिटवीन द न्यूरॉन. न्यूरॉनच्या मध्ये जो काही स्पेस प्रेझेंट असेल इंटरन्यूरल स्पेस मध्ये या न्यूरोग्लियल सेल्स असतात. अँड दीज सेल्स आर द सपोर्टिंग सेल्स. त्यांना आपण सपोर्टिंग सेल्स पण म्हणतो. And these neuroglial cells which are present in the interneural space, म्हणजे हे जे काही नंबर ऑफ न्यूरॉन्स आहेत त्या न्यूरॉनच्या मध्ये जो काही स्पेस असणार आहे त्या स्पेस मध्ये ह्या न्यूरोग्लियल सेल्स प्रेझेंट असतात. These neuroglial cells which are present in the interneural space and capable of regeneration and cell division. म्हणजेच या न्यूरोग्लियल सेल्स मध्ये रिजनरेशनची कॅपॅसिटी आहे, सेल डिव्हिजनची कॅपॅसिटी आहे. जी रिजनरेशनची आणि सेल डिव्हिजनची कॅपॅसिटी ही नर्व सेल किंवा न्यूरॉन मध्ये नाही, पण न्यूरोग्लियल सेल्स मध्ये सेल डिव्हिजनची रिजनरेशनची कॅपॅसिटी आहे. आणि त्यामुळे आपण बघतो की बऱ्याच वेळेला आपण म्हणतो ब्रेन ट्यूमर झालाय. आता जर न्यूरॉन मध्ये रिजनरेशनची डिव्हिजनची कॅपॅसिटी नाही तर मग तिथे ट्यूमर कशा पद्धतीने फॉर्म झाला, कसा ट्यूमर फॉर्म होऊ शकतो, तर तो ट्यूमर फॉर्मेशन हे कशामुळे होणार आहे तर न्यूरोग्लियल सेल्स. कारण न्यूरोग्लियल सेल ज्या इंटरन्यूरल स्पेस मध्ये प्रेझेंट असतात त्यांच्यामध्ये सेल डिव्हिजनची आणि रिजनरेशनची कॅपॅसिटी आहे. देन these neuroglial cells which perform the different functions, means these neuroglial cells they supporting the neuron. म्हणजे ते काय करणार आहेत या नर्व सेल्सला सपोर्ट देणार आहेत. these are the supporting cells of the neuron. then they provide nourishment to the nerve cells. nerve cells ला nourishment provide करतील. as well as these neuroglial cells they protect the neuron. म्हणजेच ते काय करतील, जे काही फॉरेन सबस्टन्स असतील ते इंगल्फ करतील, डिस्ट्रॉय करतील आणि या न्यूरॉनचं काय करणार आहेत तर प्रोटेक्शन करतील. म्हणजेच न्यूरोग्लियल सेलचे 3 इम्पॉर्टंट फंक्शन आहेत: सपोर्ट, प्रोटेक्शन अँड प्रोव्हाइड द नरिशमेंट टू द न्यूरॉन. Then these neuroglial cells which are different types. जर आपण बघितलं तर ब्रेन मध्ये किंवा जी काही नर्वस सिस्टीम आहे त्या नर्वस सिस्टीम मध्ये नर्वस टिश्यू प्रेझेंट असणार आणि ही जे नर्वस टिश्यू असणार आहे त्याच्यामध्ये 2 टाइपच्या सेल्स आहेत. हे तर आपल्याला माहिती आहे की
न्यूरॉन आणि न्यूरोग्लियल सेल्स. आणि ह्या न्यूरोग्लियल सेल्स या नॉन नर्वस सेल्स असल्या तरी सुद्धा त्या नर्व्हना न्यूरॉनना सपोर्ट देतील, नरिशमेंट देतील, त्याचबरोबर त्यांचं प्रोटेक्शन करणार. अशा या न्यूरोग्लियल सेल्स या डिफरंट टाईपच्या असतात. त्याच्यामध्ये जर आपण बघितली तर पहिली आहे श्वान सेल. श्वान सेल which play very important role to form the myelin sheath on the neuron. म्हणजे जर आपण बघितलं, हे जर आपण स्ट्रक्चर ऑफ एक सिंगल मल्टीपोलार न्यूरॉनचं जर आपण स्ट्रक्चर बघितलं तर याच्यामध्ये इथं आपल्याला ज्या सेल्स पाहायला मिळतात त्या श्वान सेल्स आहेत. आणि या श्वान सेल्स काय करतात? These Schwann cells which form a myelin sheath, लिपिड अँड फॅट पासून फॉर्म झालेली एक कव्हरिंग, या ॲक्झॉनच्या भोवती एक कव्हरिंग फॉर्म करतात, त्याला आपण मायलिन शीथ म्हणतो. आणि दिस मायलिन शीथ विच इज सिक्रेटेड बाय these Schwann cells. So the function of these Schwann cell, that is they form myelin sheath in peripheral nervous system. पेरिफेरल नर्वस सिस्टीम मधल्या न्यूरॉनच्या प्रत्येक न्यूरॉन मध्ये जो ॲक्झॉन आहे त्या ॲक्झॉन वरती मायलिन शीथ फॉर्म करण्याचं काम या श्वान सेल्स करते. त्यानंतर नेक्स्ट आहेत ॲस्ट्रोसाइट्स. ॲस्ट्रोसाइट्स विच इज ऑल्सो वन ऑफ द न्यूरोग्लियल सेल, and these astrocytes which play very important role, that is they repair in nerve tissue and form blood brain barrier. म्हणजेच ज्या काही नर्व टिश्यू आहे त्यांचं रिपेअर करण्याचं काम, म्हणजे डॅमेज झाले असतील तर ते रिपेअर करण्याचं काम ह्या कोण करणार आहेत? ॲस्ट्रोसाइट्स करतील. ॲज वेल ॲज फॉर्म ब्लड ब्रेन बॅरियर. म्हणजे जर आपण बघितलं की ब्रेन मध्ये जे काही नंबर ऑफ न्यूरॉन्स असणार आहेत त्यांना जे काही नरिशमेंट प्रोव्हाइड केली जाते, न्यूट्रिएंट प्रोव्हाइड केले जाते, पण सगळेच कंपोनंट ब्लड मधले हे न्यूरॉन पर्यंत ट्रान्सफर केले जात नाही. तेवढे त्याच्यामध्ये जेवढे इसेन्शियल आहेत तेवढेच फक्त काय केले जाणार आहेत? न्यूरॉन पर्यंत सप्लाय केले जातात. म्हणजेच तिथं ब्लड ब्रेन बॅरियर फॉर्म करण्याचं काम ह्या ॲस्ट्रोसाइट्स करते. देन द नेक्स्ट आहे सॅटेलाइट सेल्स. आता सॅटेलाइट सेल जे असणार आहे, दीज सॅटेलाइट सेल्स विच सपोर्ट द नर्व सेल्स. नर्व सेल्सला सपोर्ट देण्याचं काम या सॅटेलाइट सेल्स करते. देन ऑलिगोडेंड्रोसाइट्स. ऑलिगोडेंड्रोसाइट, this type of the neuroglial cell which form the myelin sheath in central nervous system. सेंट्रल नर्वस सिस्टीम मधल्या ज्या काही न्यूरॉन आहेत त्या न्यूरॉन मध्ये तिथं ॲक्झॉन वरती जी मायलिन शीथ फॉर्म होणार आहे ती मायलिन शीथ फॉर्म करण्याचं काम ह्या ऑलिगोडेंड्रोसाइट्स करणार आहेत. मीन्स ऑलिगोडेंड्रोसाइट्स in absence of the Schwann cells they form the myelin sheath in central nervous system. Then ependymal cells. These ependymal cells which maintain the flow of cerebrospinal fluid. म्हणजे जर आपण बघितलं तर ह्या इपेंडायमल सेल ज्या असणार आहेत त्या इपेंडायमल सेल काय करतील? दे मेंटेन द फ्लो ऑफ द सेरिब्रोस्पायनल फ्लुइड. आपण जर बघितलं ब्रेन मध्ये काही स्पेस प्रेझेंट आहे त्याला आपण व्हेंट्रिकल म्हणतो. वेकंट स्पेस प्रेझेंट आहे त्याला व्हेंट्रिकल आपण म्हणतो. लॅटरल व्हेंट्रिकल, थर्ड व्हेंट्रिकल, फोर्थ व्हेंट्रिकल हे इन डिटेल मध्ये तुम्ही 12th मध्ये शिकणार आहात. तर हे ज्या काही व्हेंट्रिकल्स असणार आहेत त्या व्हेंट्रिकल मध्ये तिथं सेरिब्रोस्पायनल फ्लुइड प्रेझेंट असतं. त्याचबरोबर स्पायनल कॉर्ड मध्ये जी काही सेंट्रल कॅनाल असते त्या कॅनाल मध्ये पण सेरिब्रोस्पायनल फ्लुइड प्रेझेंट असतं. आणि ही सेंट्रल कॅनाल ऑफ द स्पायनल कॉर्ड आणि ब्रेन मधल्या व्हेंट्रिकल जे आहे त्याचं जे इंटरनल लाइनिंग जे असतं, दिस इंटरनल लाइनिंग विच इज फॉर्म फ्रॉम द इपेंडायमल सेल्स. ते कशापासून फॉर्म झालंय तर इपेंडायमल सेल्स पासून फॉर्म झालेलं असतं. अँड दिस इपेंडायमल सेल विच मेंटेन द फ्लो ऑफ सेरिब्रोस्पायनल फ्लुइड. ते काय करणार आहे तर या व्हेंट्रिकल्स मधलं त्याचबरोबर सेंट्रल कॅनाल ऑफ द स्पायनल कॉर्ड मधलं जे काही सेरिब्रोस्पायनल फ्लुइड आहे ते सेरिब्रोस्पायनल
फ्लुइड मेंटेन करण्याचं काम ह्या इपेंडायमल सेल्स करतात. देन मायक्रोग्लियल सेल्स. मायक्रोग्लियल सेल्स विच आर द स्मॉलेस्ट सेल्स, एकदम लहान सेल्स असणार आहेत, या स्मॉल सेल्स असतील. अँड दिस मायक्रोग्लियल सेल्स हेल्प इन फॅगोसायटोसिस. त्या काय करतील? फॅगोसायटोसिस करणार. मीन्स दे हॅव्हिंग द ॲबिलिटी टू इंगल्फ द फॉरेन बॉडीज. म्हणजे समजा एखादी फॉरेन बॉडी आलेली आहे, तर ते फॉरेन बॉडी इंगल्फ करण्याची कपॅसिटी या मायक्रोग्लियल सेल्स मध्ये आहे. म्हणजेच ते काय करतील? नर्व सेलचं, न्यूरॉनचं काय करणार आहेत? प्रोटेक्शन करतील. बिकॉज दिस मायक्रोग्लियल सेल्स which are phagocytic in nature and they help in phagocytosis. So in this way, these are the different neuroglial cells which are present in the nervous tissue which play very important role. Then the next आहे याच्यामध्ये the structure of the nerve cell. आता आपण जर बघितलं स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ द नर्वस सिस्टीम विच इज नथिंग बट द न्यूरॉन और द नर्व सेल. अँड दिस न्यूरॉन which is formed from the two main parts. Whenever you observe the structure of typical multipolar neuron, जर आपण एका मल्टीपोलार न्यूरॉनचं स्ट्रक्चर जर आपण बघितलं तर याच्यामध्ये आपल्याला दोन मेन पार्ट्स पाहायला मिळतील. This one is the cyton or the cell body of the nerve cells or nerve cell or neuron. nerve cell ची किंवा न्यूरॉन ची ही काय आहे? सेल बॉडी आहे. त्याला आपण सायटॉन, सोमा और द सेल बॉडी म्हणतो. देन दिस वन इज द ॲक्झॉन. हा जो पार्ट आपल्याला दिसतोय त्याला आपण काय म्हणतोय? ॲक्झॉन म्हणतो. सो फर्स्ट वी डिस्कस दॅट इज द सायटॉन. This region which is nothing but the cyton or the cell body of the neuron, and this cyton which is in the cyton there is a presence of the cytoplasm, and this cytoplasm which is known as neuroplasm. त्याला आपण काय म्हणणार आहोत? न्यूरोप्लाझम. या सायटॉन मध्ये जे काही सायटोप्लाझम प्रेझेंट असेल, या सेल बॉडी मध्ये जे सायटोप्लाझम प्रेझेंट असतं, दिस इज कॉल्ड एज ए न्यूरोप्लाझम. अँड इन दिस न्यूरोप्लाझम देर इज अ प्रेझेन्स ऑफ प्रॉमिनंट न्यूक्लियस. इथं प्रॉमिनंट न्यूक्लियस आहे. अलॉंग विथ दिस न्यूक्लियस अदर cell organelles are also present, that is endoplasmic reticulum, rough endoplasmic reticulum, then Golgi bodies, mitochondria. These cell organelles which are present in the neuroplasm. Along with these all cell organelles, there is also presence of the granules. इथं आपल्याला असे रेड कलरचे स्ट्रक्चर पाहायला मिळतं. These are nothing but the Nissel's granule. त्यांना आपण काय म्हणणार आहोत? Nissel's granule म्हणणार. And these Nissel's granules which are formed from the ribonucleic acid, that is RNA or rough endoplasmic reticulum particles. म्हणजे जर आपण बघितलं तर हे जे काही सायटॉन आहे, म्हणजे आपण जेव्हा एका टिपिकल न्यूरॉनचं स्ट्रक्चर बघतो तेव्हा टिपिकल न्यूरॉनच्या स्ट्रक्चर मध्ये आपल्याला दोन मेन पार्ट दिसतात, सायटॉन अँड ॲक्झॉन. आता हा जो पार्ट आहे सायटॉन और द सेल बॉडी, त्याच्यामध्ये जे काही सायटोप्लाझम आहे त्याला न्यूरोप्लाझम म्हटलं जातं. आणि त्या न्यूरोप्लाझम मध्ये प्रॉमिनंट न्यूक्लियस आहे. त्या प्रॉमिनंट न्यूक्लियस बरोबर बाकीच्या पण सेल ऑर्गॅनली त्याच्यामध्ये प्रेझेंट असतील. मायटोकॉन्ड्रिया आहे, गोल्जी बॉडी आहे, रफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम आहे, याच्यामध्ये प्रेझेंट असेल. त्याचबरोबर इथं आपल्याला काही ग्रॅन्युल्स पाहायला मिळतात, त्यांना निसल्स ग्रॅन्युल म्हटलं जातं. These Nissel's granules which are formed from the RNA or rough endoplasmic reticulum particles. म्हणजे हे Nissel's granule कशापासून फॉर्म झालेत? तर रायबोन्यूक्लिक ऍसिड पासून फॉर्म झालेत किंवा रफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम पासून ते फॉर्म झालेत. Then what is the function of these Nissel's granule? These Nissel's granules which play very important role to form the enzymes which are essential for the formation of neurotransmitter.
म्हणजे जे काही न्यूरो ट्रान्समीटर फॉर्म होणार आहेत, जसं ऍसिटिल कोलिन असेल, डोपामाइन असेल, असे जे काही ऍड्रिनालिन असेल, नॉर ऍड्रिनालिन असेल, हे जे काही न्यूरो ट्रान्समीटर फॉर्म होणार आहेत, त्या न्यूरो ट्रान्समीटरच्या फॉर्मेशन मध्ये काही एन्झाईम्स लागणार आहेत आणि ते एन्झाईम फॉर्मेशन मध्ये या निसल ग्रॅन्युलचा इम्पॉर्टंट रोल असेल. देन फ्रॉम दिस सेल बॉडी नंबर ऑफ प्रोसेसेस आर फॉर्म. आता हा मल्टीपोलार न्यूरॉनचा पण स्ट्रक्चर बघतोय, त्यामुळे इथं आपल्याला नंबर ऑफ प्रोसेस पाहायला मिळतात. जर युनिपोलार असेल तर एकच प्रोसेस असेल, बायपोलार असेल तर 2 प्रोसेस असणार. इथं आपल्याला 2 पेक्षा जास्त प्रोसेस पाहायला मिळतात. यामधल्या ज्या स्मॉल प्रोसेसेस आहेत, दीज आर नथिंग बट द डेंड्रॉन. त्यांना आपण काय म्हणतो, डेंड्रॉन्स म्हणतो और डेंड्राइट्स म्हटलं जातं. दीज आर द डेंड्राइट्स. म्हणजे या सेल बॉडी पासून, या सोमा पासून किंवा सायटॉन पासून अशा छोट्या छोट्या प्रोसेसेस निघालेल्या. दीज आर नथिंग बट द डेंड्रॉन्स और डेंड्राइट्स. अँड देन दिस डेंड्राइट्स, आता या डेंड्राइटच्या पण परत काय असणार आहे, अशा नंबर ऑफ काय झाले त्याच्यापासून ब्रांचेस निघाले आणि त्या ब्रांचेस पासून परत फाईन ब्रांचेस फॉर्म झाले. दीज आर नथिंग बट द डेंड्राइट स्पाइन्स. त्यांना डेंड्राइट स्पाइन्स पण म्हटलं जातं. देन फ्रॉम दिस सायटॉन ए लॉंग प्रोसेस इज डेव्हलप अँड दिस इज नथिंग बट द एक्झॉन. म्हणजे या सायटॉन पासून एक इलॉंगेटेड अशी प्रोसेस फॉर्म होते, लॉंग प्रोसेस फॉर्म होते. दिस इज कॉल्ड ऍज एक्झॉन. त्याला आपण एक्झॉन म्हणणार आहे. This axon which is formed from this cyton, and at the region where this axon is developed, where the funnel shaped structure is developed, and this is called as a axon hillock. म्हणजे जर आपण बघितलं, हे सायटॉन आहे, या सायटॉन पासून असे नंबर ऑफ छोटे छोटे प्रोसेसेस निघाले, त्यांना आपण डेंड्रॉन्स म्हणतो किंवा डेंड्राइट्स म्हणणार आहे पण त्यांना. आता या सायटॉन पासून परत आपल्याला इथे एक लॉंग अशी प्रोसेस डेव्हलप झालेली पाहायला मिळते. ज्या ठिकाणाहून ही एक्झॉन या सायटॉन पासून डेव्हलप होते, तिथं असं एक फनेल शेप स्ट्रक्चर आहे, फनेल शेप स्ट्रक्चर डेव्हलप होणार आहे. त्या रिजनला आपण म्हणणार आहोत एक्झॉन हिलॉक म्हणतो. आणि हा एक्झॉन हिलॉक जो रिजन आहे, विच इज द मोस्ट सेन्सिटिव्ह पार्ट ऑफ द न्यूरॉन. या न्यूरॉनचा सगळ्यात सेन्सिटिव्ह पार्ट कोणता आहे तर एक्झॉन हिलॉक आहे. की जो एक्झॉन हिलॉक म्हणजेच जिथून एक्झॉन इनिशिएट होतो, डेव्हलप होतो, त्या पार्टला आपण एक्झॉन हिलॉक म्हणतो. याच्याशी रिलेटेड आपल्याला नीट मध्ये क्वेश्चन विचारला जातो, which is the most sensitive part of the neuron. This is nothing but the axon hillock. This is the axon, and this axon which having the cytoplasm, this is nothing but the exoplasm. या एक्झॉनच्या आतमध्ये जे सायटोप्लाझम असणार आहे त्याला म्हटलं जातं एक्झोप्लाझम. And the membrane of this axon which is known as axolemma, means exoplasm which is lined by a sheath. This is nothing but the axolemma. तिला एक्झोलेमा म्हटलं जातं. देन ऑन दिस एक्झोलेमा, या एक्झोलेमा वरती आपल्याला इथं काय पाहायला मिळेल, मायलिन शीथ पाहायला मिळते. बट दिस मायलिन शीथ विच इज नॉट कंटिन्युअसली प्रेझेंट ऑन दिस एक्झॉन. म्हणजे पूर्णपणे या पूर्ण सगळ्या एक्झॉन वरती आपल्याला मायलिन शीथ पाहायला मिळत नाही. तर जर आपण हे एक्झॉन बघितलं तर एक्झॉन वरती आपल्याला इथे एक स्ट्रक्चर पाहायला मिळतं. अँड दिस स्ट्रक्चर विच इज नथिंग बट द श्वान सेल्स. या काय आहेत, श्वान सेल्स आहेत. आणि या श्वान सेल्स ज्या असणार आहेत, दीज श्वान सेल्स विच फॉर्म ए शीथ, अँड दिस इज कॉल्ड एज ए मायलिन शीथ. म्हणजे या श्वान सेल्स काय करतील, दीज श्वान सेल्स विच सिक्रेट ए फॅटी सबस्टन्स टू फॉर्म ए myelin sheath, and this myelin sheath which is formed on this axolemma. या एक्झोलेमा वरती एक
शीथ फॉर्म होते अँड दिस शीथ विच इज नथिंग बट द मायलिन शीथ. आणि ही मायलिन शीथ फॉर्म करण्याचं काम कोण करणार आहे? श्वान सेल्स करते. पण काही ठिकाणी आपल्याला काय दिसेल, इथं आता ही एक श्वान सेल आहे, त्यानंतर ह्या श्वान सेल्स आहेत, पण या दोन श्वान सेलच्या मध्ये इथं स्पेस आहे की जिथं मायलिन शीथ अब्सेंट असणार आहे. अँड दिस रिजन विच इज नोन ॲज नोड ऑफ रॅनिवर, त्याला नोड ऑफ रॅनिवर म्हटलं जातं, वेअर द मायलिन शीथ इज अब्सेंट, की जिथं मायलिन शीथ काय असणार आहे? अब्सेंट असेल. देन द मेम्ब्रेन ऑफ दिस श्वान सेल, या श्वान सेलची जी मेम्ब्रेन असेल, दिस मेम्ब्रेन ऑफ श्वान सेल विच इज नथिंग बट द न्यूरिलिमा, तिला काय म्हटलं जातं? न्यूरिलिमा म्हणायचं. या श्वान सेलच्या मेम्ब्रेनला आपण न्यूरिलिमा म्हणतो. सो इन दिस वे ऑन दिस मायलिन शीथ वरती इथं आपल्याला श्वान सेल्स पाहायला मिळतात. श्वान सेल्स मायलिन शीथ फॉर्म करणार आहेत आणि श्वान सेलच्या मेम्ब्रेनला आपण म्हणतो न्यूरिलिमा. देन दिस ॲक्झॉन, हा जो काही ॲक्झॉन आहे, ॲक्झॉनचा जो काही आपण जर बघितला एंड पोर्शन जो असणार आहे, वेअर देअर इज फॉर्मेशन ऑफ द टिलोडेंड्रॉन, तिथं काय फॉर्म होणार आहे? टिलोडेंड्रॉन फॉर्म होतील. आणि हे टिलोडेंड्रॉन जे असणार आहेत, त्या टिलोडेंड्रॉनच्या एंडला आपल्याला इथं असे काय पाहायला मिळतात? बल्ब लाईक स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळते. सो ऍट द एंड ऑफ दिस ॲक्झॉन देर इज अ फॉर्मेशन ऑफ द टिलोडेंड्रॉन्स. Then this axon which play very important role to transmit the impulse from cyton up to the telodendron, and from this telodendron this impulse which is again transferred to the next neurons dendron, दुसऱ्या न्यूरॉनच्या डेंड्रॉन्स कडे ते काय केले जातील? इम्पल्स ट्रान्समिट केले जातील. इन दिस वे इन बिटवीन द टू न्यूरॉन, दोन न्यूरॉनच्या मध्ये जे जंक्शन फॉर्म होतं त्याला आपण सिनॅप्स म्हणतो. आणि या सिनॅप्स म्हणजे एका न्यूरॉनचे टिलोडेंड्रॉन आणि दुसऱ्या न्यूरॉनचे डेंड्रॉन म्हणजे डेंड्राइट्स यांच्यामध्ये जे जंक्शन फॉर्म होणार आहे त्याला आपण सिनॅप्स म्हणतो. इन दिस वे द इम्पल्सेस विच आर दिस इलेक्ट्रिक इम्पल्सेस विच आर ट्रान्समिट फ्रॉम द वन न्यूरॉन टू अदर न्यूरॉन, एका न्यूरॉन कडून दुसऱ्या न्यूरॉन कडे इम्पल्स ट्रान्समिट करण्याचं काम केलं जातं. सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ द न्यूरॉन, हे न्यूरॉनचं स्ट्रक्चर आहे. देन द नेक्स्ट आपण याच्यामध्ये जर बघितलं, व्हॉट इज द फंक्शन ऑफ दिस न्यूरॉन. आता या न्यूरॉनचं फंक्शन काय आहे? तर न्यूरॉन विच प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल for the impulse generating and impulse conducting. So neuron is known as a impulse generating and impulse conducting unit. Neuron ला impulse generating and impulse conducting unit म्हटलं जातं. कारण जो काही इम्पल्स आहे तो इम्पल्स जनरेट करण्याचं आणि ते कंडक्ट करण्याचं काम हे न्यूरॉन करणार आहे. The neuron which play the two important functions, this is nothing but the excitability and conductivity. Means whenever the neuron receive the external stimuli, it can change the action potential of its membrane. आणि त्यामुळे त्याच्या मेम्ब्रेनची ऍक्शन पोटेन्शियल काय होते? चेंज होते. अँड दिस इज कॉल्ड ॲज ए एक्साइटेबिलिटी. त्याला आपण काय म्हणतो? एक्साइटेबिलिटी म्हणतो. म्हणजे जेव्हा एखादा न्यूरॉन हा एक्सटर्नल स्टिम्युलाय रिसीव्ह करतो तेव्हा त्याच्या मेम्ब्रेनची ऍक्शन पोटेन्शियल चेंज होते, म्हणजेच तो न्यूरॉन एक्साइटेड होतो. अँड दिस इज कॉल्ड ॲज ए एक्साइटेबिलिटी. अँड then there is a generation of the impulse, and then this impulse which is transmit, म्हणजे हे जे काही सायटॉन आहे त्या सायटॉनचे डेंड्राइट्स काय करतील? हे एक्सटर्नल स्टिम्युलाय रिसीव्ह करणार आहे. त्यामुळं जी काही मेम्ब्रेन असणार आहे त्या मेम्ब्रेनची ऍक्शन पोटेन्शियल काय होईल? चेंज होणार आहे. ऍक्शन पोटेन्शियल चेंज झाल्यामुळं हा सायटॉनचा पार्ट हा एक्साइटेड होणार
एक्साइटेबिलिटी तिथं होणार आहे आणि एक्साइटेड झाल्यामुळं तिथं काय होईल, इलेक्ट्रिक इम्पल्स जनरेट होणार आहे अँड देन दिस इम्पल्स विच इज कंडक्टेड थ्रू दीज एक्झॉन पार्ट. एक्झॉन मधून हा इम्पल्स ट्रान्समिट केला जातो, कंडक्ट केला जातो अँड देन इट रिचेस अप टू द टिलोडेंड्रॉन टू द नेक्स्ट डेंड्रॉन कडे परत तो ट्रान्सफर केला जातो. In this way, the conductivity and excitability, these are the two main functions of the neuron. Along with this function, neuron also play very important role in the transport of substances. म्हणजे या बरोबर न्यूरॉन काय करेल, न्यूरॉन्स which also play very important role to transport the substances, means neurons transport the प्रोटीन्स अँड मिनरल्स हे ट्रान्सपोर्ट करण्याचं काम सुद्धा काय करणार आहेत, न्यूरॉन करते. देन व्हेन यू ऑब्झर्व दिस न्यूरॉन, आता न्यूरॉनचं स्ट्रक्चर आपण बघितल्यानंतर याच्यामध्ये दोन पार्ट आपल्याला पाहायला मिळाले, ते म्हणजे सायटॉन अँड ॲक्झॉन. आता हा जो सायटॉनचा पार्ट आहे याच्यामध्ये आपल्याला निसल्स ग्रॅन्युल पाहायला मिळाले अँड ड्यू टू प्रेझेन्स ऑफ द निसल्स ग्रॅन्युल दिस सायटॉन पार्ट विच इज ॲपियर ग्रे इन कलर, त्यामुळे तो आपल्याला ग्रे कलरचा दिसतो. आणि ॲक्झॉन वरती जी मायलिन शीट आहे ती मायलिन शीट ही फॅट पासून फॉर्म झाल्यामुळे ती व्हाईट कलरची आपल्याला दिसते. इट इज व्हाईट इन अपीअरन्स. And due to which whenever you observe the structure of ब्रेनचं स्ट्रक्चर आपण बघतो तेव्हा आपण तिथं बघणार आहोत सेरिब्रम मध्ये ग्रे मॅटर व्हाईट मॅटर आपल्याला दिसतंय. सेंट्रल नर्वस सिस्टीम स्टडी करतो तेव्हा तिथं आपण ग्रे मॅटर व्हाईट मॅटर हे पार्ट आपण बघतो. आता ग्रे मॅटर म्हणजे काय असणार आहे की जिथं सायटॉन नंबर ऑफ न्यूरॉनचे सायटॉन एकत्र आलेले असणार आहेत, तो पार्ट आपल्याला ग्रे कलरचा दिसणार आहे, ग्रे इन अपीअरन्स दिसेल, सो इट इज कॉल्ड एज ए ग्रे मॅटर. आणि जिथं ॲक्झॉनचे पार्ट एकत्र आले असतील तिथं मायलिन शीट असल्यामुळे तो कसा दिसणार आहे आपल्याला, विच इज ॲपियर व्हाईट इन कलर, सो इट इज कॉल्ड एज ए व्हाईट मॅटर. आता याच्यामध्ये पण आपल्याला काय पाहायला मिळतील, काही टर्म्स आपण बघणार आहोत. म्हणजे जर आपण बघितलं पेरिफेरल नर्वस सिस्टीम मध्ये आपण नर्व ही टर्म यूज करतो. इन पेरिफेरल नर्वस सिस्टीम वी यूज द टर्म नर्व. पण तेच जर आपण सेंट्रल नर्वस सिस्टीम मध्ये बघितलं तर इन्स्टेड ऑफ नर्व वी यूज द टर्म ट्रॅक्ट. सेंट्रल नर्वस सिस्टीम मध्ये पण नर्वच्या ऐवजी ट्रॅक्ट ही टर्म वापरणार. Then also the collection of cell bodies of the neuron in peripheral nervous system, then it is called as ganglion. म्हणजे जर आपण बघितलं पेरिफेरल नर्वस सिस्टीम जी आहे त्या पेरिफेरल नर्वस सिस्टीम मध्ये ज्या काही सेल बॉडीजचं कलेक्शन होणार आहे, कलेक्शन ऑफ सेल बॉडीज ऑफ द न्यूरॉन आहे, त्या न्यूरॉनच्या सगळ्या सेल बॉडीजचं कलेक्शन झाल्यानंतर जो काही पार्ट तिथं तयार होणार आहे, कलेक्शन ऑफ द सेल बॉडीज ऑफ द न्यूरॉन इन पेरिफेरल नर्वस सिस्टीम, देन इट इज कॉल्ड एज गँग्लियॉन. त्याला आपण गँग्लियॉन म्हणतो, मीन्स गँग्लिओनेटेड नर्वस सिस्टीम आपण म्हणतो. ते गँग्लियॉन कशापासून फॉर्म झालंय तर कलेक्शन ऑफ द सायटॉन ऑफ द न्यूरॉन. देन the collection of cell bodies of neuron in central nervous system, then it is called as nuclei. पण तेच जर आपण ब्रेन मध्ये बघितलं तर ब्रेन मध्ये ज्या ठिकाणी या न्यूरॉनच्या सेल बॉडीचं कलेक्शन झालेलं आहे, एकत्र आलेले आहेत, त्या पार्टला आपण म्हणणार आहोत न्यूक्लियाय. त्याला आपण काय म्हणणार, न्यूक्लियाय म्हणणार. कलेक्शन ऑफ सेल बॉडीज ऑफ न्यूरॉन इन सेंट्रल नर्वस सिस्टीम इज कॉल्ड न्यूक्लियाय. त्याला न्यूक्लियाय म्हटलं जातं. म्हणजे या काही टर्म्स आहेत की ज्या टर्मशी रिलेटेड आपल्याला एखाद दुसरा एमसीक्यू मध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट पार्ट आपल्याला जो बघायचा आहे तो म्हणजे टाइप्स ऑफ न्यूरॉन. आता हे जे काही न्यूरॉन आहेत त्या न्यूरॉनचे डिफरंट टाइप्स आहेत, डिपेंडिंग अपॉन देअर फंक्शन, डिपेंडिंग अपॉन द टाइप्स, डिपेंडिंग अपॉन द हाऊ मेनी प्रोसेसेस आर प्रेझेंट, then also depending upon that is the myelin sheath is present or absent. First we discuss about the types of neuron depending upon their function. त्याच्या फंक्शन वरून काही टाइप्स असणार आहेत.
पहिला टाइप आहे त्याच्यामधला afferent neuron. This afferent neuron which is called as the sensory neuron. या न्यूरॉनला सेन्सरी न्यूरॉन पण म्हटलं जातं. दिस afferent neuron, आता हा जो काही afferent neuron असणार आहे, दिस afferent neuron which is called as sensory neuron because it collect the stimuli from the sense organ. जे काही सेन्स ऑर्गन आहे तिथून ते काय करतील, स्टिम्युलाय जो एक्सटर्नल स्टिम्युलाय आहे तो कलेक्ट करणार आहे. अँड then there is a formation of sensory impulse. Then this sensory impulse which is reaches up to the central nervous system. Central nervous system कडे तो impulse आणण्याचं ते काम करते. त्यांना आपण म्हणणार आहोत afferent neuron. And this afferent neuron which are present in the dorsal root of the spinal cord. आपण जर स्पायनल कॉर्ड मध्ये बघितलं तर स्पायनल कॉर्ड मध्ये जे काही आपल्याला या पद्धतीनं स्ट्रक्चर पाहायला मिळतं, तर हे जे काही स्ट्रक्चर आहे त्याच्यामधले हे डॉर्सल रूट जे असणार आहे त्या डॉर्सल रूट मधून मध्ये ह्या सेन्सरी न्यूरॉन प्रेझेंट असतात. देन द इफरंट न्यूरॉन. इफरंट न्यूरॉन विच आर नोन एज मोटार न्यूरॉन. त्यांना मोटार न्यूरॉन पण म्हटलं जातं. दिस इफरंट न्यूरॉन विच आर प्रेझेंट इन द वेंट्रल रूट ऑफ द स्पायनल कॉर्ड. स्पायनल कॉर्डच्या वेंट्रल रूट मध्ये ह्या मोटार न्यूरॉन प्रेझेंट असणार. Means this motor neuron which carry the impulse from the central nervous system to the effector organ. म्हणजे त्या इम्पल्स कुठून कुठे ट्रान्सफर करणार आहे, तर जी काय सेंट्रल नर्वस सिस्टीम आहे त्या सेंट्रल नर्वस सिस्टीम कडून त्या इफेक्टर ऑर्गन कडे इम्पल्स ट्रान्समिट करण्याचं काम करते. त्यांना आपण मोटार न्यूरॉन म्हणणार. देन असोसिएशन न्यूरॉन. In between this sensory neuron and motor neuron. Sensory neuron and motor neuron च्या मध्ये जी न्यूरॉन प्रेझेंट असते त्या न्यूरॉनला आपण म्हणतो असोसिएशन न्यूरॉन. तिला आपण असोसिएशन न्यूरॉन म्हणतो किंवा इंटर न्यूरॉन पण म्हणतो. ही जी असोसिएशन न्यूरॉन आहे which receive the sensory impulse from the sensory neuron, then analyzation, interpretation, and then it stimulate the motor neuron to initiate the motor impulse. म्हणजे काय केलं जाणार आहे, जेव्हा एखादा सेन्स ऑर्गन कडून जेव्हा एक्सटर्नल स्टिम्युलाय ही सेन्सरी न्यूरॉन काय करणार आहे, रिसीव्ह करणार. रिसीव्ह केल्यानंतर त्याच्यामध्ये सेन्सरी इम्पल्स फॉर्म होईल आणि तो इम्पल्स हा सेंट्रल नर्वस सिस्टीम कडे आणला जातो. म्हणजे सेन्सरी न्यूरॉन काय करेल, विच ट्रान्समिट द इम्पल्स फ्रॉम द सेन्स ऑर्गन टू द सेंट्रल नर्वस सिस्टीम. देन सेंट्रल नर्वस सिस्टीम मध्ये आल्यानंतर या स्पायनल कॉर्ड मध्ये आल्यानंतर तिथं जे असोसिएशन न्यूरॉन आहे ती तो इम्पल्स रिसीव्ह करणार, त्याचं अनालायझेशन, इंटरप्रिटेशन करणार आणि त्यानुसार मोटार न्यूरॉनला ती ऍक्टिव्हेट करणार आहे, स्टिम्युलेट करणार आहे टू रिजनरेट ऑर टू फॉर्म ए मोटार न्यूरॉन. म्हणजे त्याचं अनालायझेशन, इंटरप्रिटेशन केल्यानंतर त्यानंतर मोटार इम्पल्स तिथं फॉर्म होतो आणि मोटार न्यूरॉन तो इम्पल्स घेऊन कुठे जाणार आहे, इफेक्टर ऑर्गन कडे जाईल आणि त्यानुसार काय होते, ऍक्शन होते. म्हणजे जसं आपण बघतो एखादा इन्सेक्ट बाईट झाला, मॉस्किटो बाईट झाला, तर ज्या ठिकाणी आपल्याला डास चावलेला आहे किंवा एखादा इन्सेक्ट आपल्याला इन्सेक्टी बाईट केलेला आहे तर आपल्या स्किननी तो एक्सटर्नल स्टिम्युलाय रिसीव्ह केला, तिथं प्रेझेंट असलेले न्यूरॉन जे असणार आहेत ते न्यूरॉन हा इम्पल्स, सेन्सरी न्यूरॉन जे असतील तो हा इम्पल्स घेऊन कुठे जाणार आहे, स्पायनल कॉर्ड कडे जातील. स्पायनल कॉर्ड मध्ये प्रेझेंट असलेल्या असोसिएशन न्यूरॉन मध्ये तो इम्पल्स रिसीव्ह केला जाईल, त्याचं अनालायझेशन, इंटरप्रिटेशन केलं जाईल आणि त्यानुसार मोटार न्यूरॉनला काय केलं जातं, तर स्टिम्युलेट केलं जातं टू इनिशिएट द मोटार इम्पल्स आणि त्यानंतर मोटार नर्व तो इम्पल्स घेऊन इफेक्टर ऑर्गन कडे येते आणि मग आपण काय करणार आहोत, जो काही इन्सेक्ट आपल्याला बाईट करत आहे, चावत त्याला आपल्याला आपण तो मारणार आहे, मला हाताने तो आपण इन्सेक्ट मारणार आहोत किंवा त्याला बाजूला सारणार आहोत. ही ऍक्शन इतक्या क्विकली होणार आहे कारण जे काही इम्पल्स असणार आहे ते अगदी क्विकली आपल्या न्यूरॉन मधून ट्रान्समिट होतात. म्हणजे एका न्यूरॉन मधून एका सेकंदाला 1000 इम्पल्स ट्रान्समिट केले जातात. इतक्या फास्टली ही सगळी प्रोसेस होत असते.
So these are the three types of the neuron depending upon their function. Then depending upon the myelin sheath is present or absent, there are two types of the neuron, or there are two types of the nerve fiber. These are nothing but the myelated nerve fiber or medullated nerve fiber. दूसरा टाइप आहे नॉन मायलेटेड और नॉन मिडुलेटेड nerve fiber. Myelated or medullated nerve fiber in which on this axon there is a presence of the myelin sheath. इथं काय प्रेझेंट आहे? मायलिन शीथ प्रेझेंट आहे. म्हणजे हे जे काही एक्झॉन आहे त्या एक्झॉनच्या एक्झोलिमावरती इथं मायलिन शीथ प्रेझेंट असणार. And this myelin sheath which is formed by the Schwann cells. कारण या axon वरती ह्या ज्या Schwann cells present आहेत, these Schwann cells which secrete myelin sheath, and this myelin sheath which is present on the axon, then it is known as myelated nerve fiber or medullated nerve fiber. But this myelin sheath which is absent in some region, काही ठिकाणी ही मायलिन शीथ काय असणार आहे? absent असणार आहे. This region which is known as node of Ranier, त्याला node of Ranier म्हटलं जातं. And where this myelin sheath is absent, and due to which the nerve impulse, means whenever the impulse is transmitted, this impulse is jump from one node of Ranier to other node of Ranier, and in this way the impulse is transmitted very fastly, that is 50 times faster than the non-myelated nerve fiber. Non-myelated nerve fiber पेक्षा myelated nerve fiber मध्ये जो काही impulse असणार आहे तो impulse काय होईल? व्हेरी फास्टली काय होणार आहे? ट्रान्सफर होणार आहे. कारण का जो काही इम्पल्स असेल तो एका नोड ऑफ रेनिवर पासून दुसऱ्या नोड ऑफ रेनिवरला डायरेक्ट तो जम्प करणार आहे, आणि त्यामुळे 50 पटीनं त्याचं जास्त स्पीड काय असणार आहे? नॉन मायलेटेड नर्व पेक्षा जास्त असेल. देन and this type of the conduction of the impulse is called as a saltatory conduction. त्या टाइपच्या कंडक्शनला आपण काय म्हणतो? saltatory conduction. म्हणजे इम्पल्स जो असणार आहे तो एका नोड ऑफ रेनिवर कडून दुसऱ्या नोड ऑफ रेनिवर कडे जम्प करत ट्रान्सफर होणार आहे, फास्टली ट्रान्सफर होणार आहे, त्याला म्हटलं जातं saltatory conduction. Then next type आहे नॉन मायलेटेड और नॉन मिड्युलेटेड नर्व फायबर. आता नॉन मिड्युलेटेड नर्व फायबर किंवा नॉन मायलेटेड नर्व फायबर जे असणार आहे, दिस नॉन मायलेटेड नर्व फायबर इन विच ऑन दिस एक्झोलिमा देर इज अ absence ऑफ मायलिन शीथ. त्याच्यामध्ये मायलिन शीथ हे पूर्णपणे काय आहे? absent आहे. तिथे मायलिन शीथ absent असणार आहे, म्हणजे श्वान सेल्स प्रेझेंट असतील पण त्या श्वान सेल मायलिन शीथ सिक्रीट करणार नाहीत, फॉर्म करणार नाहीत. Then this type of the neuron which are known as, this type of the nerve fibers known as non-myelated or non-middulated nerve fiber. Through this nerve fiber the conduction of impulse which can be take place very slowly. म्हणजे याच्यामधून जो काही impulse ट्रान्सफर होणार, कंडक्ट होईल, तो स्लोली ट्रान्सफर होणार आहे. Then types of neuron on the basis of how many processes are present, there are three types of the neuron, that is the unipolar, bipolar and multipolar. आता unipolar जे असणार आहे, this unipolar neuron which is also known as pseudo unipolar neuron पण त्याला म्हटलं जातं. In this unipolar neuron we observe that from this cell body there is a formation of only one single short process. म्हणजे ह्या सेल बॉडी पासून एकच सिंगल अशी शॉर्ट प्रोसेस डेव्हलप होणार आहे. त्या शॉर्ट प्रोसेस पासून परत आपल्याला हे अशा पद्धतीने स्ट्रक्चर पाहायला मिळेल. म्हणजे त्याच्यापासून काय फॉर्म होणार? देर इज अ फॉर्मेशन ऑफ द एक्झॉन अँड डेंड्रॉन असे फॉर्म होते. पण हे
हे एक्झॉन डेंड्रॉन जे फॉर्म होणार आहेत ते एका सिंगल शॉर्ट प्रोसेस पासून परत याच्या दोन साईडला अशा दोन ब्रांचेस डेव्हलप झालेल्या आहेत. देन इट इज नोन ॲज ए सुडो युनिपोलार न्यूरॉन और द युनिपोलार न्यूरॉन त्याला म्हटलं जातं. Then this type of the neuron, unipolar neuron, which are present in the neurons of the dorsal root ganglion of the spinal nerve मध्ये अशा टाइपचे युनिपोलार न्यूरॉन प्रेझेंट असतात. This type of the neuron which are present in the dorsal root of ganglion of the spinal nerve. देन बायपोलार. आता बायपोलार मध्ये जर आपण बघितलं ही सेल बॉडी आहे. फ्रॉम दिस सेल बॉडी देर इज अ डेव्हलपमेंट ऑफ द टू प्रोसेसेस. दोन प्रोसेसेस त्याच्यापासून डेव्हलप होणार आहेत. दोन साईडला अशा दोन प्रोसेसेस डेव्हलप होतील. फ्रॉम वन प्रोसेस देर इज अ डेव्हलपमेंट ऑफ एक्झॉन अँड द अदर प्रोसेस विच इज डेव्हलप इन टू द डेंड्रॉन. म्हणजेच बायपोलार न्यूरॉन मध्ये जर आपण बघितलं तर बायपोलार न्यूरॉन मध्ये आपल्याला दोन प्रोसेस पाहायला मिळतात म्हणून त्याला बायपोलार म्हणायचं. दोन साईडला अपोजिट साईडला असे दोन प्रोसेस डेव्हलप होतील. एकापासून एक्झॉन डेव्हलप होणार आहे, दुसऱ्यापासून डेंड्रॉन डेव्हलप होईल. आता अशा टाइपचे बायपोलार न्यूरॉन कुठे प्रेझेंट असणार आहेत तर न्यूरॉन्स ऑफ द रेटिना ऑफ आय अँड ऑल्फॅक्टरी इपिथेलियम. म्हणजे स्पेशली जे नर्व्स हिअरिंग देन टेस्ट then also sight, then also there is a smell या मेकॅनिझम मध्ये जे न्यूरॉन इन्व्हॉल्व असणार आहेत तिथं जर आपण बघितलं तर बायपोलार न्यूरॉन तिथं प्रेझेंट असतील. म्हणजे साईटशी रिलेटेड जे आपण बघणार आहोत डोळ्यातले न्यूरॉन जे असणार आहेत त्याचबरोबर आपण जर बघितले तर हिअरिंग मेकॅनिझम असेल, त्याचबरोबर टेस्ट असेल किंवा स्मेल आहे तिथं बायपोलार न्यूरॉन प्रेझेंट असतील. मीन्स दीज न्यूरॉन्स ऑफ रेटिना ऑफ आय मध्ये या टाइपचे न्यूरॉन असतील. ऑल्फॅक्टरी इपिथेलियम मध्ये पण या टाइपचे न्यूरॉन प्रेझेंट असणार. अँड मल्टीपोलार न्यूरॉन मध्ये जे सुरुवातीलाच आपण डिस्कस केलेलं आहे की मल्टीपोलार न्यूरॉन मध्ये आपल्याला काय दिसेल फ्रॉम दिस सायटॉन मोर दॅन टू प्रोसेसेस आर डेव्हलप. दोन पेक्षा जास्त प्रोसेसेस जेव्हा डेव्हलप होतात तेव्हा त्याला मल्टीपोलार न्यूरॉन म्हटलं जातं. The only one process which is elongated one, long one, and this is called as a axon. त्याला आपण axon म्हणणार आहोत आणि बाकीच्या प्रोसेसेस ज्या असणार आहेत त्या शॉर्ट असतील. These processes which are nothing but the dendrites or the dendron. त्यांना आपण dendrites किंवा dendron म्हणणार आहोत आणि एकच इथं काय डेव्हलप होणार axon डेव्हलप होणार. This is called as a multipolar neuron, and these multipolar neurons which are present everywhere in our body, in our nervous system, these multipolar neurons are present. Then the next त्याच्यामधला पार्ट आपल्याला बघायचा आहे ते म्हणजे काही टर्म्स आहेत दॅट इज एंडोन्युरियम, पेरिन्युरियम अँड इपिन्युरियम. आता जर आपण बघितली नर्व सेल किंवा न्यूरॉन आपण त्याला म्हणतो त्याचं स्ट्रक्चर आपण बघितलं बायपोलार, मल्टीपोलार, युनिपोलार अशा टाइपच्या नर्व सेल पण आपण बघितल्या, न्यूरॉन बघितलं. प्रत्येक नर्व सेल मध्ये आपण दोन पार्ट बघितले सायटॉन आणि एक्झॉन बघितले. तर या नर्व सेलच्या वरती जे काही कव्हरिंग असणार आहे द मेम्ब्रेन और द शीथ विच इज प्रेझेंट ऑन दिस नर्व सेल दिस इज कॉल्ड एज एंडोन्युरियम. त्याला म्हटलं जातं एंडोन्युरियम. एंडोन्युरियम मीन्स द शीथ और द कव्हरिंग विच इज प्रेझेंट ऑन द नर्व सेल. म्हणजे जर आपण बघितले तर ही एक नर्व सेल आहे आणि या नर्व सेलच्या भोवती जे काही कव्हरिंग प्रेझेंट असणार आहे, शीथ प्रेझेंट आहे त्याला म्हणायचं एंडोन्युरियम. देन पेरिन्युरियम, द बंडल ऑफ नर्व सेल्स. म्हणजे अशा ज्या काही नर्व सेल्स आहेत या नर्व सेल्स पासून बंडल फॉर्म होतात. म्हणजे इथं आपण बघितलंय ते बंडल्स आहेत. हे एक बंडल आहे, हे एक बंडल आहे. याच्यामध्ये अशा नंबर ऑफ या नर्व सेल्स आहेत, न्यूरॉन्स आहेत. अशा या नंबर ऑफ न्यूरॉन्सनी म्हणजे जसं आपण बघितलं की इथं आपण जर बघितलं हे पेन म्हणजे आपण जर काय कन्सिडर केली एक न्यूरॉन आपण कन्सिडर केली किंवा नर्व सेल कन्सिडर केली. या नर्व सेलच्या वरचं जे कव्हरिंग असेल त्या कव्हरिंगला आपण एंडोन्युरियम म्हणणार. असे नंबर ऑफ जेव्हा नर्व सेल्स एकत्र येतील, न्यूरॉन एकत्र येतील आणि त्याच्यापासून एक बंडल फॉर्म झाला म्हणजे आपण हे जर असे
एक 10-12 पेन इथं घेतले आणि त्याच्यापासून जे एक बंडल फॉर्म होणार आहे, त्या बंडल वरती जे कव्हरिंग फॉर्म होतं त्या कव्हरिंगला म्हणायचं पेरिन्युरियम. आणि अशा या बंडलला आपण म्हणतो फॅसिक्युलस. द number of nerve cells they form one bundle, and this bundle which is known as fasciculus, and on this fasciculus there is a formation of one sheath or membrane. This is called as a perineurium. त्याला आपण पेरिन्युरियम म्हणणार आहोत. and number of fasciculi, आणि अशा number of fasciculi एकत्र येऊन त्याच्यापासून नर्व फॉर्म होते आणि त्या नर्व वरती काय फॉर्म होणार आहे तर तिथे कव्हरिंग फॉर्म होतं, शीथ फॉर्म होतं. दिस इज कॉल्ड एज ए इपिन्युरियम. त्याला आपण इपिन्युरियम म्हणतो. म्हणजेच एका नर्व सेल किंवा न्यूरॉनच्या वरचं जे कव्हरिंग असतं त्याला आपण म्हणतो एंडोन्युरियम. अशा नंबर ऑफ नर्व सेल्स किंवा न्यूरॉन एकत्र आल्यानंतर त्याच्यापासून एक बंडल फॉर्म होतं. त्या बंडलला आपण काय म्हटलेलं आहे, फॅसिक्युलस म्हटलं. त्या फॅसिक्युलसच्या कव्हरिंगला आपण म्हणणार आहोत पेरिन्युरियम. आणि असे नंबर ऑफ फॅसिक्युला जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याच्यापासून एक नर्व फॉर्म होते आणि त्या नर्वच्या कव्हरिंगला म्हणजे या नंबर ऑफ फॅसिक्युलाच्या वरती जे कव्हरिंग असतं त्या कव्हरिंगला आपण म्हणतो इपिन्युरियम. त्याला आपण इपिन्युरियम म्हणणार आहोत. सो these are the 3 different terms, that is endoneurium, perineurium and epineurium. याच्याशी रिलेटेड सुद्धा आपल्याला मल्टिपल चॉईस मध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकेल. तर हे आहे नर्वस टिश्यू. इन दिस वे हियर वी डिस्कस अबाउट द नर्वस टिश्यू. या नर्वस टिश्यूशी रिलेटेड जे काही टर्मिनॉलॉजी आपण बघितलेले आहेत त्या टर्मिनॉलॉजीशी रिलेटेड आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. जसं आपण हे एंडोन्युरियम, इपिन्युरियम, देन पेरिन्युरियम याच्याशी रिलेटेड आपल्याला मल्टिपल चॉईस मध्ये क्वेश्चन विचारला जाईल. त्याचबरोबर द लोकेशन ऑफ दिस बायपोलार न्यूरॉन, देन द सुडो युनिपोलार न्यूरॉनचं लोकेशन कुठं आहे, किंवा मायलेटेड, देन द नॉन मायलेटेड नर्व फायबर्स जे असतील त्याच्याशी रिलेटेड पण आपल्याला थेरीला किंवा एमसीक्यू मध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकेल. त्याचबरोबर जे काही फंक्शन्स आहेत, फंक्शन वरून त्याचे टाइप्स पडलेले आहेत, काही न्यूरोग्लियल सेल्स आहेत, त्या न्यूरोग्लियल सेलचे फंक्शन्स असतील, डिफरंट टाइपच्या न्यूरोग्लियल सेल्स आहेत, त्या न्यूरोग्लियल सेल्सशी रिलेटेड ही आपल्याला एका दुसरा क्वेश्चन विचारला जाईल. किंवा हा ऍक्झॉन हिलॉक जो रिजन आहे, द मोस्ट सेन्सिटिव्ह पार्ट ऑफ द न्यूरॉन, त्याच्याशी रिलेटेड पण नीट मध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर निसल्स ग्रॅन्युल्स, व्हॉट इज द फंक्शन ऑफ दिस निसल्स ग्रॅन्युल, अशा टाइपचे क्वेश्चन आपल्याला या नर्वस टिश्यूशी रिलेटेड विचारले जाऊ शकतात. इन दिस वे हियर वी कंप्लीटेड द टॉपिक एनिमल टिश्यू. थँक यू व्हेरी मच.